जियाज किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत गव्हाची खीर। कुठल्या गावामध्ये त्याला गव्हाची खीर म्हणून पण ही खीर प्रसिद्ध आहे। चला तर मग बघूया आपण गव्हाची खीर। आधी आपण घेणार आहे एक वाटी गहू 10 ते 15 मिनिटं पाण्यात टाकून घ्यायचे। नंतर चाळणीत कोरडे करायचे। त्यानंतर मिक्सरला अशी जाडसर भरड करून घेणे। एक वाटी भरड असली तर त्याला 2 वाटी किसलेला गूळ, मी गूळ आधीच किसून घेतलेला आहे। त्यानंतर घेणार आहोत अर्धी वाटी खोबऱ्याचे काप, 5 ते 7 वेलदोडे। आता आपण भरड धुवून घेणार आहे। नंतर 5 ते 6 शिट्यांमध्ये शिजवून घेणार आहे। आधी आपण आता पाण्याने धुवून घ्यायचे। आता आपण भरड धुवून घेतलेली आहे। त्यात आपण 2 ग्लास पाणी घालणार आहे। अर्धी वाटी खोबऱ्याचे काप। आता 2 ते 3 शिट्या घेऊन शिजवून घेणार आहे। कुकरला झाकण लावून आता आपण 3 शिट्या घेऊन घ्यायच्या। आता आपले गहू शिजवून झालेले आहे। आता आपण बघून घेणार आहोत। छान असे मऊ शिजलेले आहेत। आमचे लोकवान गहू असल्यामुळे मला 2 ग्लास पाणी लागलेलं आहे। बाकी ठिकाणी कोणाकडे कुठले असतात लोकवान, चंदोसी, जसं पाण्याचं प्रमाण असतं तसं पाणी तुम्ही घालू शकता। हे आता आपलं पूर्ण झालेलं आहे। आता आपण यात गूळ टाकणार आहे। चिमूटभर मीठ टाकणार आहोत। गोड पदार्थाला मीठ घातल्यानंतर त्याची चव खूपच छान लागते। आता आपला चांगल्या प्रमाणे मिक्स झालेला आहे। आता आपण दूध घालणार आहे। ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार घालू शकता। ह्या खिरीला ड्रायफ्रूटची काही गरज नसते। खोबरं आणि वेलची पूड घातली तरी ती चव अप्रतिम लागते। आता आपली गव्हाची खीर तयार झालेली आहे। आता त्यात टाकणार आहे वेलची पूड। तुम्हाला आवडत असल्यास त्यात अजून दूध टाकायचं। पातळ हवी असली तर ती घट्टच चांगली लागते। आता आपण सर्व करूया। ड्रायफ्रूट्स आवडीनुसार। आणि साजूक तूप भरपूर। खिरीची चव अप्रतिम होते। लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।